आज आपण केळफुलाची भाजी कशी करायची हे शिकणार आहोत. आधी आपण केळफूल साफ कसं करायचं ते आधी बघूया. हे केळफुलाची फुलं आहेत ती एक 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 काढायची. हे टाकून द्यायचं, हे टरफल असतं आणि त्याच्यातली ही फुलं आतमधली फुलं काढायची असतात. ही फुलं आता साफ कशी करायची. हे मध्ये जे कडक असतं ते काढायचं असतं. ते जून असतं, ते शिजत पण नाही भाजी करताना ते. आणि खाली एक पांढऱ्या रंगाचं जे दिसतं ते पण काढायचं असतं. हे एवढंच करायचं. हे असं सगळ्या पाकळ्यांमधून काढायचं. ते सहज होतं, त्याला वेळ नाही लागत. केळफूल आपण सगळं सोलून झालेलं आहे आणि त्याच्यातला तो केसर आहे तो पण सगळा काढून झाला आहे. ते सगळं साफ झालं आहे आणि हे बोंड एवढंसं होईपर्यंत पूर्ण केळफूल सोलून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यानंतर सगळं कोवळं आहे त्याच्यामुळे चिरायला ते सोपं जातं आणि शिजेलही चांगलं. आता आपण हे केळफुलाची फुलं आहेत ती आता चिरून घेणार आहोत. चिरून घेऊन ती कुकरला लावायची आहेत. ही केळफुलं सगळे एकत्र करून त्याच्या पाकळ्या आणि हाताशी चिरायचे, बारीक चिरायचं. हे अशा प्रकारे सगळी फुलं चिरून घ्यायची. बोंड चिरायची पद्धत. बोंड बारीक चिरण्यासाठी हे असे बारीक बारीक आधी खाचा त्याच्या झाल्या की मशीन चिरायला बरं बारीक चिरते. हे केळफूल चिरून झालेलं आहे. आता ह्याचा राप असतो, तो राप घालवण्यासाठी आपण कुकरला एक शिटी लावणार आहोत. त्याला कुकरच्या डब्यात ते घालून थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून ते शिजेल आणि एक शिटी काढायची. थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. अर्धा ग्लास पाणी घालून कुकरला लावायचं. शिटी होऊ न देता गॅस बंद करायचा आणि शिटी बंद करायची. त्यानंतर 5 मिनिटं शिजू द्यायचं कुकरमध्ये. त्यामुळे इंधनची पण बचत होते आणि वस्तू पण चांगल्या शिजतात. केळफूल शिजवून घेतलेलं आहे त्यामुळे केळफुलाची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे. गरम मसाला, लसूण 10 ते 12 पाकळ्या आहेत. अर्धा वाटी ओलं खोबरं, मसूर घेतलंय. काळे वाटाणे किंवा मसूर त्यात घालतात. काळे वाटाणे शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यापेक्षा मसूर चांगले मिक्स होतात, कारण केळफुलाला स्वतःची अशी काही चव नसते. त्याच्यामुळे मसूर घातले की चवीला जरा बरे लागतात. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले. 1 चमचा लाल तिखट कोणताही घेऊ शकता तुम्ही. घाटी मसाला घेऊ शकता, मालवणी मसाला घेऊ शकता, कोणताही. कोथिंबीर थोडीशी आणि सजावटीसाठी कोथिंबीर आणि हळद 1 चमचा आणि तेल, फोडणीसाठी तेल 2 चमचे तेल लागणार आहे. गॅस चालू केला, त्याच्यात कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. आता त्याच्यात लसूण घालूया फोडणीला. लसूण घालणार 10 ते 12 पाकळ्या बारीक चिरून ठेवलेल्या. पाकळ्या थोड्याशा लालसर झाल्या की मग कांदा घालणार. 2 कांदे घेतले आहेत मध्यम आकाराचे, ते घालणार. ते पण लालसर होईपर्यंत भाजणार आहोत. आता त्याच्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालून परतायचं. जरासं 2 मिनिटापर्यंत परतायचं. मसूर घालायचे शिजण्यासाठी. मसूर शिजवून घ्यायचे. गॅस बारीक करायचा. परतून झाल्यावर थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ, 1 ते 1.5 चमचा, थोडीशी साखर, ढवळायचं आहे आणि ते मसूर शिजू द्यायचे. झाकण घालून 5 मिनिटं शिजू द्यायची. मसूर शिजलेत का बघायचे. असे हाताने आपण बघू शकतो.
करायचं. केळफुलाची भाजी घालणार होता शिजवलेली. कुकरला लावली, एक शिटी काढली. चांगली ढवळून घ्यायची भाजी. गॅस थोडा मोठा करायचा. त्याच्यात गरम मसाला घालायचा 1 चमचा. आता 5 मिनिटं ती भाजी पुन्हा शिजू द्यायची. झाकण ठेवून एक वाफ आणली. पाच मिनिटं झाली. आता आपण बघूया की भाजी झाली का. भाजी जशी थंड होणार ना तसं त्यातलं पाणी पूर्ण आटलेलं असणार. आता याच्यामध्ये खोबरं, थोडंसं खोबरं, पण सजावटीला पण थोडं खोबरं लागेल आपल्याला. ओलं खोबरं आहे ते, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर. आता ढवळून जरा वाफ देऊया, नाही तर ती भाजी खराब होण्याची शक्यता आहे. एक वाफ द्यायची बस. भाजी तयार आहे. एका भांड्यात काढली. आता त्याच्यात थोडीशी कोथिंबीर, थोडीशी आणि खोबरं. बस सजवा. आता ही भाजी खायला तयार. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करा.